नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छानशी गोष्ट ऐकणार आहोत। ही गोष्ट आहे शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची, तर ती तुम्ही सर्वांनी लक्ष देऊन ऐकायची आहे। पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना सुद्धा सांगायचे आहे की सर्वांनी लक्ष देऊन ही गोष्ट ऐकायची आहे। गोष्ट आहे विजापूरच्या दरबारातील। विजापूरच्या दरबारामध्ये शिवाजी महाराजांच्या वाढत्या हजेरी पाहून दहशत निर्माण झाली होती। या शिवाजीचे करायचे काय हा मोठा सर्वांना प्रश्न पडला होता। व विजापूरचा आदिलशाही दरबार बडी साहेबीन जातीने पाहत होते। एक दिवशी बडी साहेबींनी सर्वांना एकत्र बोलून, सर्व सरदारांना बोलून सर्वांना प्रश्न विचारला की या शिवाजीचा बिमोड करायचा कसा, कोण उचलणार यांचा विडा। सर्वे सरदार घाबरून एकमेकांकडे पाहू लागले, कारण शिवाजी महाराजांचा पराक्रम पाहून सर्व सरदार शिवाजी महाराजांना घाबरत होते की या शिवाजीचा विडा कोण उचलणार। सर्वे सरदार एकमेकांकडे पाहू लागले। तेवढ्यात विजापूरच्या दरबारातील एक सरदार बडी साहेबीन यांना मुजरा करत पुढे आला आणि म्हणाला, कोण हा शिवाजी, कुठला हा शिवाजी, मी त्याला जिवंत पकडून आणणार, नाहीतर त्याचे मुणके तरी आपल्या दरबारात आणणार। सर्व सरदार पाहू लागले आणि सर्व सरदार खुश झाले की कोण हा सरदार, कोणी उचलला विडा। तर अफजल खान नावाच्या एका सरदाराने शिवाजी महाराजांचा बिमोड करायचा विडा उचलला होता। सर्व सरदार खुश झाले, कारण की विजापूरच्या दरबारामध्ये अफजल खान हा सरदार खूप शूर वीर पराक्रमी होता। मोठे मोठे प्रहार तो दोन्ही हातांनी वाकून टाकायचा, चांगल्या चांगल्यांचा त्याने बिमोड केलेला होता। त्याच्यामुळे आता सर्व सरदारांना खात्री पडली की आता शिवाजी भोसले यांचा आता काही खरा नाही। एक तर शिवाजी भोसले साखळदंड सहित विजापूरला येतील किंवा त्यांचे मुणके तरी विजापूरच्या दरबारात येतील। सर्व सरदार खुश झाले, सर्वीकडे आनंदाचं वातावरण तयार झालं। अफजल खान हा वाईचा 12 वर्ष सुभेदार होता, त्याच्यामुळे त्याला त्या प्रदेशाची सर्व माहिती होती। त्यांनी मोठी सैन्य फौज पाटा घेऊन तो महाराष्ट्राकडे रवानगी झाला।